कोणतीही पार्टी असो या कोणतेही मोठं फंक्शन, नको तो गोंधळ, नको थापायला भाकरी, नको लाटायला चपाती, आपण अशीच बनवूया परफेक्ट कोळंबी बिर्याणी। आवडेल ना तुम्हाला अशी बिर्याणी खायला? प्लेटमध्ये सजवलेली बिर्याणी आणि शेजारी ठेवलेला कांदा आणि त्याच्याच बाजूला ठेवलेलं लिंबू खायला नक्की आवडेल। नमस्कार, मी सुनीता। अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण कोळंबी बिर्याणी कशी करायची ते पाहणार आहोत। चला तर मग आपण रेसिपी सुरू करूया। मी बिर्याणी बनवण्यासाठी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे। हा स्वच्छ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुतलेला आहे। आपण आता याच्यामध्ये पाणी ओतून जवळजवळ अर्धा तास आपण याला भिजत ठेवू। हे बासमती तांदळामुळे आपली बिर्याणी खूप सुटसुटीत होते। कोळंबी मी अर्धा किलो घेतलेली आहे। ही स्वच्छ धुतलेली आहे कोळंबी। इथे एकदा धागा असतो ब्लॅक कलरचा, तो आपण काढून घेतलेला आहे। 2 ते 3 वेळा स्वच्छ परत धुवून घेतलेली आहे। आता ही कोळंबी आपल्याला मॅरिनेट करायची आहे। तर याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी 1 चमचा मी हळद टाकते, चवीनुसार मीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 3 चमचे बिर्याणी मसाला, 2 चमचे कांदा लसूण मसाला। या मसाल्याऐवजी तुम्ही दुसरा कोणताही मसाला वापरू शकता, आणि 1 चमचा धना पावडर आणि जिरा पावडर, आणि 3 चमचे आपण दही घेणार आहोत। या मापाचा चमचा आहे, या मापाने मी 3 चमचे दही घेतलेला आहे। आणि 2 हिरव्या मिरच्या मी अशा कापून घेतलेल्या आहेत, तुम्ही बारीक चिरून सुद्धा घेऊ शकता। आणि थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर। आपण आता हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे। हे सर्व मसाले या कोळंबीला व्यवस्थित लागायला पाहिजे, म्हणून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ह्या मसाल्यांमुळे आपली कोळंबी खूप छान होते, म्हणून आपल्याला हे कोळंबी जवळजवळ अर्धा तास तरी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचे आहे। आणि हे मिक्सही आता व्यवस्थित झालेलं आहे। मी 5 ते 6 असे मोठे कांदे पातळ चिरून घेतलेले आहेत, असे उभ्या आकाराचे। तुम्ही बारीकही चिरू शकता। आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत। ऑलरेडी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे। आपल्याला हा कांदा लालसर आणि कुरकुरीत करून घ्यायचा आहे। एकत्रच आपल्याला हा सर्व कांदा टाकायचा नाही, कारण अर्धा 2 बॅचमध्ये मी करणार आहे। हा कंटिन्यू हलवत राहायचा आहे हा कांदा आपल्याला, तेव्हा तो लालसर आणि कुरकुरीत होणार। थोडा वेळ लागतो हा कांदा फ्राय व्हायला। एकदम हाय फ्लेमवरती आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि मग कांदा परतवायचा आहे। तुम्ही माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण मी जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल, म्हणजे तुम्ही कोणतीही माझी रेसिपी मिस करणार नाही। कांदा आपला थोडासा लालसर झालेला आहे, अजून आपल्याला एकदम लालसर होऊ द्यायचा आहे। कांदाही आपला आता फ्राय झालेला आहे, आपण आता काढून घेऊ। असा लालसर कांदा आपल्याला हवा होता। तेल व्यवस्थित असं गाळून घेऊ आणि मग आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊ, म्हणजे तेल एकदम ऑब्झर्व करेल तो टिश्यू पेपर। अशाच प्रकारे आपण दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊ। दुसरी बॅच सुद्धा आपली आता फ्राय झालेली आहे, आपण आता ती काढून घेऊ। आपण तांदूळ भिजत घातला त्यालाही आता अर्धा तास झालेला आहे। आपण आता हा तांदूळ धुवून घेऊ। आता मी गॅसवरती एक टोप ठेवलेला आहे, जेवढं तांदूळ आहे त्याच्या 3 पट हे मी पाणी घेतलेलं आहे। पाण्याला उकळी आली मग आपण त्याच्यामध्ये खडे मसाले टाकू। आपल्या पाण्यालाही आता उकळी आलेली आहे। आपण त्याच्यामध्ये 3 तेजपत्ता, 2 दालचिनी, 1 मोठी वेलची, 2 छोट्या वेलच्या आणि 4 लवंग आणि 3 मिरी आणि 2 चमचे आपण तूप टाकायचं आहे।
आणि 2 चमचे मीठ टाकायचं आहे। मी मिठाचं प्रमाण सांगायला विसरली। आणि ह्या पाण्याला परत एकदा चांगली अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आहे। खडे मसाले टाकल्यानंतर पाण्याला उकळी आलेली आहे। आपण आता याच्यामध्ये तांदूळ टाकू। तांदूळ आपल्याला ओव्हर कुक करायचा नाही, 70 ते 80% फक्त शिजवायचा आहे। कारण नंतर जेव्हा आपण बिर्याणी बनवणार त्याच्यानंतर परत अजून शिजणार आहे, म्हणून पूर्णपणे शिजवायचा नाही। तांदूळ आपला 70 ते 80% शिजलेला आहे। तुम्ही पाहू शकता मी जास्त शिजवलेला नाही। आपण आता हे लगेच ओतून काढू। शिजलेला भात मी या चाळणीमध्ये ओतून काढते, कारण खाली एक मी भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी चाळण ठेवलेली आहे। या गरम पाण्यावरती जास्त वेळ आपल्याला ठेवायचं नाही, कारण ओव्हर कुक होऊ शकतो। लगेच आपल्याला भांडं चेंज करायचं आहे। हे दुसऱ्या टोपावर मी ठेवते आणि हे जे पाणी आहे ते पेज म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता, खूप पौष्टिक आहे। ह्या भातातलं पाणी नितळते तोपर्यंत आपण कोळंबी बनवून घेऊ। पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे। याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे। या मापाचा चमचा आहे, त्या मापाने मी 2 चमचे टाकलेला आहे। याच्यामध्ये आता मोठे 2 कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते आपण आता तेलामध्ये टाकू। हा कांदा आपल्याला एकदम सॉफ्ट होईपर्यंत लालसर असा भाजून घ्यायचा आहे। आपला कांदा भाजतोय तोपर्यंत आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया। ऑलरेडी सर्व मसाले आपण कोळंबी मॅरिनेट केली त्यावेळी सर्व टाकलेले होते, त्याच्यामुळे आपण तेलामध्ये आता फारसे मसाले टाकलेले नाही आहेत। हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। कांदाही आपला आता भाजत आलेला आहे, तोपर्यंत आपण 2 टमाटे असे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण आपण आता त्या कांद्यामध्ये टाकू। आणि हा टमाटा सुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे। आपला कांदा आणि टमाटाही आता भाजलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे। आपण आता याच्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी टाकू। आपण कोळंबी जेव्हा मॅरिनेट केली होती त्यावेळी आपण सर्व मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले होते, त्यामुळे तेलामध्ये आपल्याला फारसे मसाले आपण टाकलेले नाही आहेत। आपण आता ही कोळंबी व्यवस्थित परतवून घेऊ। सर्व मसाले ह्या कोळंबीला आता लागायला पाहिजे। आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचं नाही आहे, वाफेवरच पहिल्यांदा शिजवून घ्यायचे, कारण ह्या कोळंबीला स्वतःचं पाणी सुटतं, तर त्याच्यामध्येच जवळजवळ 70 ते 80% आपली कोळंबी शिजते। कोळंबी ही आपली आता परतवून झालेली आहे। आपण याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकू, कारण ऑलरेडी अगोदर आपण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आपण आता जास्त मीठ टाकलेलं नाही आहे। आता कोळंबीला स्वतःच्या अंगचं असं पाणी सुटू द्यायचं। आपण याच्यावरती झाकण ठेवू आणि 5 ते 10 मिनिटं लो फ्लेमवरती शिजू देऊ। 10 मिनिटं झालेली आहेत। आपण आता झाकण काढून कोळंबी शिजली का पाहूया। तुम्ही पाहू शकता कोळंबीला स्वतःच असं पाणी सुटलेलं आहे, तरीसुद्धा आपण याच्यामध्ये अजून अर्धा ग्लास थोडंसं पाणी ओतणार आहोत। जास्तही पाणी ओतायचं नाही आहे आणि याच्यानंतर आपल्याला परत 10 मिनिटं लो फ्लेमवरती शिजू द्यायचे आहे। परत आपण याच्यावरती झाकण ठेवून ठेवू। 10 मिनिट झालेले आहेत। आपण झाकण काढून पाहूया। कोळंबी आपली आता शिजलेली आहे। आपण आता गॅस बंद करू, एकदा परतवून घेऊ आणि आता आपण बिर्याणीचे थर लावून घेऊ। थर लावण्यासाठी आपण 1 चमचा तूप घेतलेला आहे। हे तूप आपण ब्रशनी सगळ्या टोपाला सगळीकडे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे। बिर्याणी आहे तर तूप तर थोडंसं हवंच, तुपामुळे बिर्याणी आपली खालून चिपकणार नाही। आपण आता कोळंबीचा थर लावणार आहोत। जास्त पण कोळंबी आपण तळाला टाकणार नाहीये, थोडीशीच टाकणार आहोत। हीच आता व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहोत। खाली तळाला तूप लावल्यामुळे आपली चिपकणार नाहीये। थोडीशी अजून साईडनी टाकू जरा। आणि आता आपण थर लावणार आहोत भाताचा। आपण 2 थरांची बनवतोय, तर त्याच्यातला निम्मा भात आपण आता टाकणार आहोत। व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे। भात आपला सुटसुटीत झालेला आहे। आता आपण याच्यावरती तळलेला कुरकुरीत कांदा त्याचा थर लावणार आहोत। हा आपण सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे।
आता थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर. अजून सुरेख दिसते बिर्याणी या तिन्ही थरांमुळे. मस्त. आता आपण याच्यावरती उरलेली सर्व कोळंबी टाकणार आहोत. सगळीकडे अशी सगळं व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची आहे. आपण आता उरलेला जो भात आहे त्याचा थर लावणार आहोत. आता हा सर्वच भात आपण इथे टाकणार आहोत. तोही सगळीकडे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचा आहे. आता जो उरलेला कांदा आहे फ्राय केलेला तो आपण आता सर्व ह्याच्यावरती टाकणार आहोत. तो व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे आपल्याला. आपण परत एकदा थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना यांचा लेयर लावणार आहोत. खूप सुरेख दिसते. या लेअरमुळे बिर्याणी आपली खूप छान दिसते. आता आपण एका फोकच्या साह्याने 3-4 ठिकाणी असे त्याला होल करून घेणार आहोत, जेणेकरून आपली बिर्याणीचं सगळं आर्क त्याच्यामध्ये उतरेल. आता याच्यामध्ये आपण 3 चमचे तूप टाकणार आहे. तुम्ही जास्तीचं तूपसुद्धा टाकू शकता, पण मी तळाला सुद्धा तूप लावलेलं होतं म्हणून वरून आता 3 चमचे तूप टाकलेलं आहे. त्याच्यामुळे बिर्याणी आहे तर तूपसुद्धा आलंच. आपले थर लावून झालेले आहे. आता लो फ्लेमवरती हा टोप आपल्याला बिर्याणीचा ठेवायचा आहे आणि वरती काहीतरी जड मी वरवंटा ठेवलेला आहे आणि 20 मिनटं शिजू देऊ. 20 मिनटं झालेली आहेत. आपण टोप साईडला घेऊ आणि हाय फ्लेमवरती आपल्याला गॅस करायचा आहे आणि आता तवा त्याच्यावर ठेवून तवा गरम करू द्यायचा आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला परत 15 मिनटं आपल्याला हा टोप त्याच्यावरती ठेवायचा आहे. लो फ्लेमवरती आपल्याला हे परत शिजू द्यायचं आहे. पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण गॅस बंद करू. आपण या टोपाचं झाकण काढून पाहूया. बिर्याणी आपली आता तयार झालेली आहे. खूप छान दिसते. पाहू शकता भात एकदम सुटसुटीत झालेला आहे. ही बिर्याणी तुम्ही 5 ते 6 माणसं आरामशीर खाऊ शकतात. आपण इथे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. खूपच मस्त, खूप छान झालेली आहे बिर्याणी. तुम्ही पाहू शकता. वा, आपली कोळंबी बिर्याणी तयार आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की करून पहा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच आपण पुन्हा भेटू अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.